भावाशी मागची सिनरी भारी आहे ना, एक फोटो काढ ना. फोटो खाली ओम नमः शिवाय लिहा. भावाशी माका 2 फोटो दी, एक गुलाबावर फोकस झालेलो आणि एक माझ्या थोबाडावर. हा भावाशी एक भिंती वांगडा, थंड प्रदेशातली झाडा, ऊन लागता, एक काम कर हायसून काढ. हा इलो एक शिडी वांगडा, एक गाडी वांगडा, एक मोकळ्या रस्त्यावर. त्यावर लाईट नाही येणार आहे. का मारण दे, मोकळं रस्ते दिसता ना. होय होय. हा मग तू काढ. भावाशी माझं बॅकग्राऊंड मस्त, माझा एक फोटो काढा. ए माझा एक फोटो काढ ना. माझं फोटो सेशन चालू आहे, जा ना थय. माझा एक फोटो काढ ना. अरे काय चाललं फोटो सेशन? मी आहे ना, माझा फोटो एक फोटो तरी काढ रे, एक फोटो बघा काढ. हे भावाशी हाय आता आहे ना, मी असं उभं राहतोय. हा तू आहे ना, माझा एक फोटो काढ आणि सूर्यकिरण आहेत ना अशी थोबाडावर बसली पाहिजे आणि ना हे बघ हातावर आहे ना असं लाटा दिसले पाहिजेत. हा काढ काढ. देखो फोटो. हा देखो. अरे मेले नुसते लाटा दिसतात, मी काय असं